छतावर झोपणे पडले महागात, लाखो रुपयांचा मुद्देमाल चोरट्यांनी केला लंपास. धुळे शहरातील बाबा नगरात एकाला छतावर झोपणे चांगलेच महागात पडले. चोरट्यांनी घरफोडी करीत रोकडसह 3 तोळे सोने आणि 5 ते 6 तोळे वजनाचे चांदीचे दागिने लंपास केले आहे. या घटनेनंतर उशिरापर्यंत आझाद नगर पोलिसात गुन्हा दाखल करण्याचे काम सुरू होते. आझाद नगर हद्दीतील बाबा नगरातील घर नंबर 112 मध्ये शेख गफूर शेख नजीर हे राहतात. ते रात्रीच्या सुमारास घराला कुलूप लावून छतावर झोपले होते. ही संधी साधत चोरट्यांनी दरवाजाचे कुलूप तोडून घरात प्रवेश केला आणि लाखो रुपयांचे दागिने चोरट्यांनी लंपास केले. धुळे शहरात सध्या चोरट्यांनी चांगलाच धुमाकूळ घातला आहे. चोरट्यांना जेरबंद करणे हे पोलिसांसमोर एक मोठे आव्हान उभे असतानाच आज पुन्हा परत चोरीची घटना घडली. धुळे शहरातील बाबा नगर भागात असलेल्या गफूर शेख यांच्या घरात चोरट्यांनी रात्री प्रवेश करत कपाटातून 3 तोळे सोने आणि 5 ते 6 तोळे वजनाचे चांदीचे दागिने आणि 10 ते 12 हजार रुपयांची रोकड असा लाखोंचा मुद्देमाल लंपास केला. आज सकाळी शेख गफूर शेख नजीर हे सकाळ झाल्यानंतर कामावर जाण्यासाठी खाली उतरले असता घरात प्रवेश केल्यानंतर आपल्या घरात घरफोडी झाल्याचे त्यांच्या लक्षात आले. त्यांनी तात्काळ आझाद नगर पोलीस ठाण्याशी संपर्क साधला. पोलिसांनी घटनास्थळी भेट देत पाहणी केली. तसेच श्वान पथक ठसे तज्ज्ञांना पाचारण केले. ठसे तज्ज्ञ धनंजय मोरे उपस्थित होते. चोरट्यांनी गजबजलेल्या भागात देखील घरांना लक्ष्य केले असल्यामुळे पोलिसांसमोर आता चोरट्यांना जेरबंद करण्याचे मोठे आव्हानच असल्याच्या चर्चा शहरात होत आहे. बाबा नगर में रहता हूँ मैं. ऊपर हम लोग ऊपर सोचते नीचे रूम ताला लगे था, घर बंद था. रात को चोरों लोगों ने कम से कम 3 तोला सुना, 3.5 तोला सुना है और 5-6 तोला चांदी और 10-12 हजार करीबन नगद रकम और थोड़े ऐसे किरकोल लागने थे वो चोरों ने लेकर ताला तोड़ दिए. मैंने रिपोर्ट मच्छर विहार पुलिस स्टेशन में क्या उन्होंने एक्शन लिया और पुलिस आए थे. पुलिस आए सब चेकिंग करे, कुत्ते भी लाए थे सब चेकिंग करे, फिंगरप्रिंट हो लब सब लिए, तहकियात कर दी.